भास्कर जाधव यांनी शिंदेच्या बालेकिल्ल्यात येऊन त्यांचीच नक्कल केली. त्यांनी गिरीश महाजन, किरीट सोमय्या यांनाही सोडलं नाही. भास्कर जाधवांचं हे तुफान कॉमेडी भाषण नक्की बघा. आज दुसरा सिनेमा रिलीज झालाय तो एकनाथराव शिंदेनी आणि त्यांच्या चमच्यानी चेल्या चपाट्यानी तो पिक्चर पुन्हा पुन्हा बघावा. एकनाथराव शिंदे मैत्री करून बघितली, आतल्या आत विश्वासघात करून बघितला, 40 आमदार फोडून बघितले, पण शिवसेना संपत नव्हती. एक ना एक दिवस, परवांच्या दिवशी तुम्ही भाषण बघितलं बीकेशी मधलं, कुणी लिहून दिली होती स्क्रिप्ट? ती देवेंद्र फडणवीसनी सांगितलेलं होतं, जे लिहून दिलंय ते सगळं वाचल्याशिवाय मान वर काढली तर याद राखा. आणि हे इकडे सारखं सध्या किरीट सोमय्या कुठे लोक विचारतात. मी जाऊन वेदांत फॉस्कॉनवर भाषण करतो. तोरगा म्हणला, बाबा आधी वेदांत फॉस्कॉन बोलायला प्रॅक्टिस करा, कारण हा सारखा रामदास कदम म्हणजे वेदांत पॉपकॉम, वेदांत पॉपकॉम. शेवटी पोरगा म्हणाला, तुम्ही नका बाहेर जाऊन बोलू, तो भास्कर जो तुमची काय ठेवायचं नाही शिल्लक. कोण तुमच्या पुढ्यातला माईक ओढतोय, कोण तुम्हाला भाषण करता म्हणून त्या ठिकाणी स्क्रिप्ट लिहून देतोय, कोण तुमच्याकडनं धनुष्य बाणाची निशाणी संपवून घेतोय. एकनाथराव हे जे 40 लोक गेले होते ते सांगतात की तुम्ही शिवसेनेची मतं भाजपाचे मतं घेऊन आम्ही निवडून आलो, काय भाजपाच्या उमेदवारांना आम्ही शिवसेनेने मतं नाही दिली? जे त्याने आम्हाला 56 ठिकाणी मतदान केलं, आम्ही त्यांना 105 ठिकाणी मतदान केलंय, लक्षात ठेवा. आणि 2014 साली तुम्ही युती तोडलीत, तुमच्या नरेंद्र मोदींचा फोटो नव्हता, एकट्या बाळासाहेबांचा आणि उद्धव साहेबांचा फोटो होता, तरी उद्धव साहेबांनी 63 जागा निवडून आणल्या. पण आज सकाळी मी सांगितलं की एकनाथराव शिंदेनी हा पिक्चर काढला, सिनेमा काढला, आज दुसरा सिनेमा रिलीज झालाय सम्राट पृथ्वीराज. काही जणांनी बघितला की नाही मला माहित नाही, तो एकनाथराव शिंदेनी आणि त्यांच्या चमच्यानी चेल्या चपाट्यानी तो पिक्चर पुन्हा पुन्हा बघावा. सम्राट पृथ्वीराज, पृथ्वीराज चव्हाण हा जयचंद राठोडांचा जावई, जयचंद राठोडांची मुलगी पृथ्वीराज चव्हाणांनी केली. मम्मद घोरी, या मम्मद घोरीला पृथ्वीराज चव्हाणांनी पुन्हा पुन्हा हरवलं, त्याचं नाक कापून त्याला पुन्हा पुन्हा परत पाठवलं. परंतु स्वार्था करता, गादी करता, सत्तेच्या लालसेपोटी स्वतःचा सक्का जावई पृथ्वीराज चव्हाण याला विरोध किंवा याच्याबरोबर लढण्याची हिंमत ही जयचंद राठोडांची नव्हती, मम्मद घोरीची हिंमत पृथ्वीराज चव्हाणाबरोबर लढून त्यांना हरवण्याची नव्हती. या जयचंद राठोडानं आपल्या सख्या मुलीच्या नवऱ्याच्या विरोधात त्या मम्मद घोरीबरोबर त्या ठिकाणी हात मिळवणी केली, त्याच्याबरोबर फितुरी केली. आणि सौदा काय केला? सौदा हा केला की पृथ्वीराज चव्हाणांना तुम्ही अटक करा, त्याला जेरबंद करा, आणि जेरबंद करून तुम्ही जिवंत माझ्या ताब्यात द्या, त्याला जिवंत माझ्या ताब्यात द्या, तुम्हाला लागेल ते सोनं नाणं, तुम्हाला लागेल तो पैसा अडका, आणि दिल्लीची सत्ता पण तुम्ही करा, फक्त त्याला जिवंत द्या. जिवंतपणामध्ये स्वार्थ काय होता? तर मुलीचं सौभाग्य फक्त राखणं, पण त्याला जेरबंद करणं, त्याला पदच्युत करणं, त्याला सिंहासनावरनं खाली ओढणं, या सुडापाई हे सगळं त्यांनी मम्मद घोरीबरोबर हात मिळवणी केली. मम्मद घोरीनं पृथ्वीराज चव्हाणांना विश्वासघातानं पकडलं, आणि पकडल्यानंतर त्यांचे हालाल काय केले, डोळे काय काढले, ते सगळं झालं ते झालं. आणि मग जयचंद राठोड मम्मद घोरीकडे गेला आणि मम्मद घोरीला असं म्हणाला, राजेनजी की आपल्या ठरल्याप्रमाणे हे सोनं नाणं पैसा अडका, तुम्हाला काय लागेल ते घ्या, पण पृथ्वीराज चव्हाणला तुम्ही माझ्या ताब्यात द्या. मम्मद घोरीने सांगितलं, अरे पृथ्वीराज चव्हाण जर माझ्या हातातच येत नव्हता, त्याच्या समोर मी पुन्हा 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 हरत होतो, तो पृथ्वीराज चव्हाण तुझ्या कपटकारास्तानामुळे माझ्या ताब्यात मिळालाय, मी त्याला तुझ्या ताब्यात द्यायला मी वेडा आहे का? मी तुझ्या ताब्यात द्यायला वेडा नाही. अरे पृथ्वीराज चव्हाण आता माझ्या ताब्यात आला, तुझं सोनं नाणं तर मी कधी घेणारच आहे, कारण तू माझ्याबरोबर कधी लढूच शकत नाहीस, पण पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण ह्याला संपवणं हे माझं काम आहे. आणि दुर्दैवानं पृथ्वीराज चव्हाणांचे हालाल करून मारण्याचं काम या जयचंद राठोडांच्यामुळं मम्मद घोरीनं केलं. स्वतःच्या मुलीला विधवा केली, स्वतःच्या मुलीला विधवा केली, आणि मग जयचंद राठोडला शेवटच्या क्षणाला पश्चाताप झाला आणि त्याला विचार करावा लागला आणि त्याला बोलावा लागला, अरे हे मी काय करून बसलो, स्वतःच्या जावयाला,
आज मोहम्मद गोरीच्या ताब्यामध्ये दिलं, स्वतःच्या मुलीला विधवा केली, राज्य गेलं, पैसा अडका गेला, सगळं गेलं, फक्त पश्चाताप करायची वेळ आली. एकनाथराव शिंदे, आज तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या मदाला लागून हेच केलेलात. आनंद दिघेंचा तुम्ही पिक्चर एक धोरण काढलात, पण तुम्ही हेच केलेलात की भारतीय जनता पार्टीनं नाना तऱ्हेनं मैत्री करून बघितली, आतल्या आत विश्वासघात करून बघितला, 40 आमदार फोडून बघितले, पण शिवसेना संपत नव्हती. त्यांनी शेवटचा तुमच्या हातामध्ये तुम्हाला कोर्टामध्ये पाठवलं, तुम्हाला निवडणूक आयोगाकडे पाठवलं, आणि शिवसेना ही 4 अक्षर संपवण्याची आणि धनुष्य बाण संपवण्याचं काम पातक तुमच्या हातून घडून घेतलं. एक ना एक दिवस त्या जयचंद राठोडच्या कडून प्रमाण तुम्हाला फक्त पश्चातापच करावा लागेल, यापेक्षा तुमच्या हातामध्ये काहीही लागणार नाही. तुम्हाला पश्चाताप करावा लागेल, यापेक्षा तुमच्या हाताला काही लागणार नाही. कोणत्या तोंडाने तुम्ही आता सांगणार आहात की आज आम्ही शिवसेना पुढे घेऊन चाललोय? कोणत्या तोंडाने सांगणार आहात की आम्ही हिंदुत्व घेऊन पुढे चाललोय? कोणत्या तोंडाने सांगताय? काल परवा पर्यंत तुम्ही ह्या फुशारक्या मारत होत्या, पण हा सगळा डाव बांधवानो भगिनीनो भारतीय जनता पार्टीचा आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे. ही फक्त त्याच्या हातामधली प्यादी आहे, ही फक्त प्यादी आहेत, यापेक्षा वेगळं काही नाही, यापेक्षा वेगळं काही नाही. परवांच्या दिवशी तुम्ही भाषण बघितलं बीकेशी मधलं, बघितलं की नाही? म्हणजे ते भाषण नव्हतं, उद्धव साहेबांचं भाषण होतं, बरोबर आहे ना? इकडे वाचन होतं. कुणी लिहून दिली होती स्क्रिप्ट ती? कुणी? कोण? देवेंद्र फडणवीस. नाही, मला तुम्ही काय बोलताय ते आवाज येत नाही, आणि म्हणून ते देवेंद्र फडणवीस लिहून दिलेली स्क्रिप्ट होती, ते लिहून दिलं होतं. सारखं तेच चाललं होतं. देवेंद्र आपले उद्धव साहेब तुम्हाला माहित आहेत, ते तुम्हाला सर्वांना नतमस्तक करण्याकरता खाली वाकले, त्यांनी काही लपवलं नाही, त्यांनी आभार मागितला. मागितला की नाही मागितला? कारण त्यांचं खूप मोठं कमरेचं कण्याचं ऑपरेशन झालंय, त्यांनी लपवलं काही नाही, त्यांनी आधार मागितला. पण आधार घेतला पण ते तुमच्यासमोर नतमस्तक झाले, त्यांनी कारण दुसरं काही सांगितलं. पण उद्धव साहेब भाषणाला कसे उभे होते आणि हे नेते भाषणाला कसे उभे होते? कारण देवेंद्र फडणवीसनी सांगितलेलं होतं, जे लिहून दिलंय ते सगळं वाचल्याशिवाय मान वर काढले तर याद राखा. एक 5-10 मिनिटं घेऊ काय तुमची? नाही, जरा उशीर झालाय. देवेंद्र फडणवीसनी सांगितलं, सगळं वाचून झाल्याशिवाय मान वर केलीत तर याद राखा. पण दुसऱ्या बाजूला उद्धव साहेबांचं मणक्याचं ऑपरेशन झालेलं असताना तुम्ही उद्धव साहेबांना सांगितलं, तुम्ही चिंता करू नका, तुमच्या मणक्याचं कण्याचं ऑपरेशन झालं असलं तरी तुमचा कणा म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. ते ताटकण्यानं भाषण करत होते की नव्हते करत होते? आणि हे इकडे सारखं नाही. अरे हा माझा चष्मा राहिला, माझ्या लक्षात नाही राहिला, मी वाचतोय, माझ्याकरता वाचतोय. असं सगळं चाललं होतं. काय चालणार आहात, काय करणार आहात काय तुम्ही? देवेंद्र फडणवीसनी दिलेली स्क्रिप्ट तुम्ही वाचत होता. तुम्ही अमित शहा, तुम्ही नरेंद्र मोदी यांचे गोडवे गात होते की नव्हते गात होते? आणि मला काय कळत नाही, कुठलाही बाईट द्यायचा झाला, कुठलीही योजना सांगायची झाली तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी. अहो कधीतरी तुम्ही स्वतः बोला, यायला काय सारखं चाललंय? हा, कधीतरी बोलाल की नाही? सारखं आपलं देवेंद्र फडणवीसनी मी. त्यांना माहिती आहे, सारखा जर देवेंद्र फडणवीसचा काय जर नामाचा जप केला नाही तर एकदा माई खेचलाय, आता खुर्ची घ्यायची. माई खेचत की नाही?
काय आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची अवस्था आहे माझे मित्र येतात आहे मी तुम्हाला आयते सांगतो. पण आता इथं मैदानात उतरलेलं आहे, उतरायचं ना. काय अवस्था आहे. देवेंद्र फडणवीस प्रॉम्प्टिंग करतात. परवांच्या दिवशी जळगाव मध्ये गेले होते, तुम्ही बघितलीत का प्रेस कॉन्फरन्स? आ बरोबर आहे ना. गिरिजा आपले गिरिजा नव्हे काय ते, त्यांना आम्ही गिरिजा म्हणतो. आणि म्हणून ते गिरीश महाजन उशिरा लक्ष झालं त्यांच्या. आणि म्हणून त्या गिरीश महाजन सुद्धा यांना पत्रकार प्रश्न विचारत आहेत आणि गिरीश महाजन तोंडावर कागद घेऊन मला वाटलं आपला शेंबूड पुसतोय. नंतर ते आवाज येतो ते सारखा, माहिती घेऊन सांगतो. मग हे माहिती घेऊन सांगतो मी काय मुख्यमंत्री होणार नाही, पण साधा जरी मंत्री कधी झालो आणि असा मला कोण जर सांगायला लागला, नाही ना असा जर मला कोण सांगायला लागला तर अशीच नजर फिरवेन, त्याचे डोळेच खाली वागतील, बाकी काय होणार नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस तुम्हाला प्रॉम्प्टिंग करणार, तुमचा माईक ओढणार, इकडे गिरीश महाजन हे तुम्हाला प्रॉम्प्टिंग करणार, तिकडे चालत असताना दिल्ली मधली भारतीय जनता पार्टीची माणसं यांच्या ऑफिस मध्ये कायम बसलेली आहेत, कायम बसलेली आहेत. हे नीती आयोगाच्या मीटिंगला दिल्ली मध्ये गेले. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम सध्या किरीट सोमय्या कुठे लोक विचारतात मला लोक विचारतात सध्या किरीट सोमय्या कुठं आहे, तर मी म्हटलं देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे बोलायची प्रॅक्टिस करतोय. मी राष्ट्रपतींचा उल्लेख अत्यंत आदराने करतोय, ते प्रॅक्टिस करतायत ते मी सांगतोय, मी काय बोलत नाहीये. दोन माणसं प्रॅक्टिस करतायत. दोन माणसं प्रॅक्टिस करतायत. परवानच्या दिवशी ते रामदास कदम बामवाले माहित आहेत की नाही, ते त्या दिवशी असे एकदम राणा भीमदेवीच्या थाटामध्ये आले. ते म्हणाले ते आदित्य ठाकरे काय सारखं बोलतायत, वेदांता फॉस्कॉन, वेदांता फॉस्कॉन. आता मी जाऊन वेदांता फॉस्कॉनवर भाषण करतो. पोरगा म्हणला बाबा आधी वेदांत फसकून बोलायला प्रॅक्टिस करा, कारण हा सारखा रामदास कदम म्हणजे वेदांत पॉपकॉम, वेदांत पॉपकॉम. पॉपकॉर्न. शेवटी पोरगा म्हणाला तुम्ही नका बाहेर जाऊन बोलू, तो भास्कर जो तुमची काय ठेवायचं नाही शिल्लक. वेदांत पॉपकॉर्न पॉपकॉर्न फसकून सुद्धा बोलता येत नाही. आणि मग किरीट सोमय्या कसा द्रौपदी मुर्मू बोलेल ते तुम्ही बघा, मी काय बोलत नाही. आणि म्हणून त्या राष्ट्रपतींच्या ज्या वेळेला शपथविधी करता आमच्या राज्याचे मुख्यमंत्री गेले त्यावेळेला त्यांना पहिल्या लाईनीत बसवलं होतं. का बसवलं होतं तुम्हाला माहितीये? बाजूला देवेंद्र फडणवीस होते. पण दुसऱ्या वेळेला एकटे मुख्यमंत्री गेले. नीती आयोगाच्या निवडणुकी मीटिंगला त्यावेळेला ह्यांना एकट्याला तिसऱ्या लाईनीत बसवलं होतं. अरे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं तुम्ही नाव घेता. औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेल्यानंतर सुद्धा ज्या छत्रपतींचा मान सन्मान झाला नाही त्यांना माहित होत इथून बाहेर पडणं कठीण आहे. पण त्या छत्रपतीने तिथं न बसता हातातली तलवार काढली आणि वरली मांडलेली झुमरविमर तोडली आणि स्वाभिमानानं बाहेर पडले. त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्ही झालात. कशाकरता मुख्यमंत्री झालात? कोण तुमच्या पुढ्यातला माईक ओढतोय? कोण तुम्हाला प्रॉम्प्टिंग करतोय? कोण तुम्हाला भाषण करता म्हणून त्या ठिकाणी स्क्रिप्ट लिहून देतोय? कोण तुमच्याकडनं धनुष्य बाणाची निशाणी संपवून घेतोय? कोण शिवसेना संपवून घेतोय? कोण उद्धव ठाकरेंच्यावर साहेबांच्यावर खोटे आरोप करून घेतोय? एकनाथ राव, आज कोजागिरीचा पौर्णिमेचा दिवस आहे.
दूध या दुधामध्ये मिठाच्या खड्यासारखे तुम्ही पडलात, हो मिठासारखे खड्यामध्ये पडलात आणि हे शिवसेना रूपी दूध नासवण्याचा तुम्ही प्रयत्न केलात. कदाचित मुख्यमंत्री म्हणून नाव तुमचं बोर्डावर राहील, पण सगळ्यात कपटकारस्थानी आणि शिंदेशाही नाही तर मोगलशाही म्हणून तुमचं नाव इतिहासामध्ये लिहिलं जाईल, हे लक्षात ठेवा. मी मोगलशाही एवढ्या करता म्हणतो, मी मोगलशाही एवढ्या करता म्हणतो, जो जो म्हणून मोगल बादशाह गादीवर आला त्यानं त्यानं आपल्या एकतर वडिलांना कैद केलं किंवा त्यांचा मर्डर केला, खून केला, भावाबंधांचा मर्डर केला किंवा कैद केला आणि मग तो गादीवर जाऊन बसला. परंतु एकही असा हिंदू राजा नाही की ज्याने आपल्या वडिलांना गादीवरून खाली ओढलं आणि स्वतः जाऊन गादीवर बसला, असा एकही राजा नाही. आणि म्हणून तुमची शिंदेशाही नाही तर तुमची मोगलशाही आहे, कारण मोगलांचं काम तुम्ही केलं. उद्धव साहेब ठाकरेंसारख्या माणसाला गादीवरून ओढून तुम्ही मुख्यमंत्री म्हणून झालात, पण तुमच्या नावासमोर कलंक लागला, हा कलंक 7 जन्मात धुतल्या जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्ही सगळ्या या ठिकाणी आहात. राजांचे विचार आहे, तुम्ही निर्णय घेतलाय, काय वाटेल ते झालं तरी हरकत नाही, पण उद्धव साहेबांची साथ सोडणार नाही. कदाचित अनेक संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागेल, अनेक अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागेल. ज्या पद्धतीने ते मडावीला आज मला वाटतं काहीतरी बाहेरचा त्या ठिकाणी कारवाई केली, हद्दपारीची काहीतरी कारवाई केली, काल परवा त्या वैभवची सारखी चौकशी सुरू झाली आहे. काही लोकांना ईडी पिढीचा पिढा लागते, तुम्हाला माहित आहे. आपल्याला अनेकांना त्रासाला सामोरं जावं जाईल, पण एका बाजूला जेव्हा इतिहासाच्या 2 पानावर 2 नावं लिहिली जातील, एका बाजूला गद्दार म्हणून नाव लिहिलं जाईल आणि दुसऱ्या बाजूला खुद्दार म्हणून नाव राजन विचारे तुमचं लिहिलं जाईल. मी परवा शिवतीर्थावर सांगितलंय की उद्धव साहेबांच्याकडे आता देण्यासारखं काही नाही. आज धनुष्यबाण गोठलंय तर थोडस काही मला दुःख फार कमी झालं, पण शिवसेना हे नाव गेल्याचं अतो नात मला दुःख झालंय, सांगतो तुम्हाला मी, अतो नात दुःख झालंय. अरे शिवसेना प्रमुखांनी, शिवसेना प्रमुखांनी शिवसेना हे नाव केलेलं ते नावच काढण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. असंच भारतीय जनता पार्टीने ह्याच्यापूर्वी एक काम केलेलं होतं, लक्षात ठेवा. 88-89 निवडणुकीमध्ये हिंदुत्वाच्या गोष्टी सांगतात, 88-89 निवडणुकीमध्ये त्यावेळेला पार्ल्याची पोटनिवडणूक, रमेश प्रभू हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक लढले आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक लढल्यामुळं अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं केंद्रात सरकार होतं. त्यावेळेला हिंदू हृदय सम्राटांचं 6 वर्षाकरता मतदानाचा हक्क काढण्याचं काम त्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्येच झालं होतं. भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये झालं होतं. मी विस्तारनं सांगितलं पाहिजे, पण वेळ कमी असल्यामुळे मी सांगत नाही. आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. शिवसेना हे नाव संपवायचं काम, धनुष्यबाण हे नाव संपवायचं काम, शिवसेना प्रमुखांचं नाव संपवायचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्येच होते. ज्या भारतीय जनता पार्टीला शिवसेनेनं 25 वर्ष साथ दिली, आम्ही प्रेमानं साथ दिली, दिली की नाही दिली. एकदा आदेश आला की आम्ही इमाने इतबारे सगळं काम करायचं आणि ह्यांनी मात्र आम्हाला आतल्या ड्रिलिंग करायचं. हे सांगतात, काय सांगतात, हे जे 40 लोक गेले होते ते सांगतात की तुम्ही शिवसेनेची मतं भाजपचे मतं घेऊन आम्ही निवडून आलो, काय भाजपच्या उमेदवारांना आम्ही शिवसेनेने मतं नाही दिली? आमचे 56 आले, त्यांचे 105 आले, म्हणजे त्याने आम्हाला 56 ठिकाणी मतदान केलं, आम्ही त्यांना 105 ठिकाणी मतदान केलंय, लक्षात ठेवा. हे सांगतात, हे आम्हाला शिकवतात. नरेंद्र मोदींचा फोटो लावून, नरेंद्र मोदींचा फोटो कधी लागला आठवा? 2014 साली लोकसभेचे उमेदवार म्हणून, देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना प्रोजेक्ट केलं गेलं आणि मग नरेंद्र मोदींचा फोटो बॅनरवर आला. त्याच्या अगोदर कधी आला होता? आला नव्हता. सगळ्यांनी लक्षात घ्या आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा विषय पुन्हा पुन्हा घ्या सर्वांनी. कधी आला नव्हता? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2012 साली बाळासाहेबांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर पहिली लोकसभेची निवडणूक आली, त्यांना पंतप्रधान व्हायचं होतं म्हणून शिवसेनेबरोबर युती केली आणि 6 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आली. शिवसेनेला गापील ठेवून या भाजपानं
त्या ठिकाणी युती तोडली. तोडली की नाही तोडली? म्हणजे लोकसभेला तुम्ही साहेबांचा फोटो आणि नरेंद्र मोदींचा फोटो लावलात आणि तुमच्या जागा तुम्ही निवडून काढल्यात आणि 2014 साली तुम्ही युती तोडलीत. तुमच्या नरेंद्र मोदींचा फोटो नव्हता, एकट्या बाळासाहेबांचा आणि उद्धव साहेबांचा फोटो होता, तरी उद्धव साहेबांनी 63 जागा निवडून आणल्या. 63 जागा निवडून आणल्या. 2019 पुन्हा भारतीय जनता पार्टीनं पाठीमागं लावून उद्धव साहेबांना युती करायला लावली, लोकसभेला केली आणि विधानसभेला पण केली. नरेंद्र मोदींचा आणि अमित शहांचा आमच्या बॅनरवर फोटो नाही तेव्हा आमचे 63 आमदार निवडून येतात आणि नरेंद्र मोदींनी अमित शहांचा फोटो लावल्यावर किती निवडून येतात? याचा अर्थ महाराष्ट्रानं कौल दिलेला आहे. आपल्या लक्षात येत नाही की महाराष्ट्रानं भूमिका घेतलेली आहे की शिवसेना प्रमुख आणि कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणींचा फोटो योग्य आहे, पण शिवसेना प्रमुखांबरोबर नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा फोटो योग्य नाही हे महाराष्ट्राला मान्य नाही. हे महाराष्ट्राला मान्य नाही. आणि जाता जाता तुम्ही सांगताय की नैसर्गिक युती तोडली. एवढं एकच वाक्य बोलतो आणि माझं भाषण संपवतो. काय तुमच्यापैकी असा कोण म्हणाला होता आम्ही उठाव केला म्हणून सांगताय? अरे उठाव त्याला म्हणतात त्याच वेळेला ज्या वेळेला 2019 साली उद्धव साहेबांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर युती केली त्यावेळेला तुमच्यापैकी असा कोण म्हणाला की साहेब आम्ही पक्ष म्हणून तुमच्या बाजूला उभे राहू? परंतु त्यांच्या मंत्रिमंडळात आम्ही शपथ घेणार नाही असे बोलले नाहीत. हे त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये गेले, 2.5 वर्ष मंत्रिपद भोगलं. हे 2.5 वर्ष मंत्रिपद हे फक्त याच्यामुळं भोगलं नाही राष्ट्रवादीमुळं, तर ह्यांनी 7.5 वर्ष राष्ट्रवादीमुळं भोगलं आणि मुख्यमंत्रीपद पण राष्ट्रवादीमुळे मिळते. ते कसं ते सांगतो मी तुम्हाला. कसला फलक? कसलं? बर बघतो. मंत्रालयात जायलो त्यानं फणगावर टांगतो. आणि म्हणून 2014 साली ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार कमी आले आणि पवार साहेबांनी गुगली सोडली की आम्ही भारतीय जनता पार्टीला बाहेरून पाठिंबा देतोय, म्हणून हे पहिले विरोधी पक्ष नेते आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पार्टीबरोबर जाईल म्हणून भीतीनं मंत्रिमंडळामध्ये हे सामील व्हायला उद्धव साहेबांच्यावर प्रेशर आणलं. ती 5 वर्ष बरोबर आहे की नाही? नंतर राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले उद्धव साहेब म्हणून 2.5 वर्ष अजितदादांनी राष्ट्रवादीबरोबर सरकार केलं होतं, तर टिकलं असतं तर ह्यांना कोणी घेतलं असतं? हे आता मुख्यमंत्री झाले असते. अरे विचार करा, तेच जर राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार जर टिकलं असतं तर ही 2.5 वर्ष पण तुम्ही मंत्री झाला नसतात आणि मुख्यमंत्री तर कधीच झाला नसतात. आज जे काही गद्दारी केल्याचं तोंड राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं लपवताय ते आता जे मुख्यमंत्री आहात किंवा 2.5 वर्ष मुख्यमंत्री झालात किंवा मागची 5 वर्ष मंत्री झालात ते केवळ उद्धव साहेबांनी घेतलेल्या वेगवेगळ्या निर्णयामुळं ती मंत्रिपद तुम्हाला मिळाली आणि म्हणून आजचं मुख्यमंत्रीपद उद्धव साहेबांमुळे मिळालंय हे लक्षात ठेवा तुम्ही. उद्धव साहेबांमुळे मिळालंय. उद्धव साहेब जर राष्ट्रवादी बरोबर गेले नसते आणि राष्ट्रवादी जर भाजप बरोबर गेली असती तर हे झाले असते मुख्यमंत्री राजन भाई? आणि तुम्हाला हा त्रास झाला असता? झाला असा काय त्रास तुम्हाला? हा त्रास झाला नसता. आणि म्हणून यांचा एक एक मुद्दा आता संपुष्टात निघालाय. हिंदुत्वाचा मुद्दा संपुष्टात निघालाय, हे शिवसेना पुढे घेऊन जात आहेत हाही मुद्दा संपुष्टात निघालाय. काँग्रेस राष्ट्रवादीवर गेल्याचा आणि अशोकराव चव्हाणांनी तर सांगितलंच, कैसे चक्कर लगा रहे थे तेही सांगितलंय. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की असेच एकजुटीनं राहा, एकीनं राहा. आज हे धनुष्यबाण, हा शिवसेना शब्द हा काढलाय, याचा घाव सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या जिवारी लागलाय. केवळ आपल्यात लागला असा नाही, कारण लोकशाही अडचणीत आहे, घटना अडचणीत आहे, न्यायव्यवस्था अडचणीत आहे. कारण मी मगाशीच एक फक्त सांगितलं तेवढा सांगतो तुम्हाला, यापूर्वीच अण्णाभाऊ साठेंनी एक लिहून ठेवलं होतं की आज आपल्यावर अन्याय कसा झालाय तो, ही न्यायव्यवस्था काही कारणची रकेल झाली,
ही न्यायव्यवस्था काही कांची म्हणजे काही जणांची रकेल झाली, ही संसद देखील षंडांची हवेली झाली, मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे? हे दुःख आपल्या उद्धव साहेबांचं आहे, हे दुःख आपल्या शिवसेनेचं आहे. अरे न्यायव्यवस्थेकडे दुःख मांडायला गेलो, कोर्टामध्ये गेलो, निवडणूक आयोगाकडे गेलो, कोणीच समज विधान भवनात गेलो, कोणीच मला जर न्याय देत नाही तर मी हे न्याय मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे? कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, आपल्यावर अन्याय याच्यामुळे होतोय. आणि म्हणून मी दुपारी सांगितलंय आणि उद्धव साहेबांनी पण आता मला वाटतं सांगितलंय की सगळ्या न्यायव्यवस्था जर आमच्यावर अन्याय करणार असतील तर त्याच्याही उपर एक न्यायालय आहे, ते न्यायालय म्हणजे जनतेचं न्यायालय, तुमचं न्यायालय. आणि म्हणून केंद्र सरकार अन्याय करू दे, महाराष्ट्र सरकार अन्याय करू दे, न्याय व्यवस्था अन्याय करू दे, ईडीबीडी अन्याय करू दे, निवडणूक आयोग अन्याय करू दे, पण ज्या ज्या वेळेला माझ्या महानगरपालिकेच्या निवडणूक येतील, जिल्हा परिषद येतील, ग्राम पंचायत येतील, पंचायत समिती येतील, आमदारकी येईल नाही तर खासदारकी येईल, त्यावेळेला उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचा विचार घेऊन आम्ही तुमच्या न्यायालयामध्ये येऊ, आम्हाला तुम्ही नक्की न्याय द्याल हा विश्वास बाळगून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील जनतेच्या मनातील चॅनल फक्त महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.